नमस्कार. आज आपण करणार आहोत पाणीपुरी. त्या पुरीसाठी लागणारे साहित्य: पाणी, रवा, मीठ, तेल. पाणीपुरीच्या पुरीसाठी आपण रवा भिजवून घेऊ. मीठ, तेल, हे चांगलं एकत्र करून घेऊ. चांगला आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि तो 15 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ. आता आपण ह्या गोळ्याच्या पुऱ्या लाटून घेऊ. पुरी आपल्याला पोळीच्या साईजची लाटायची आहे. आपली पुरी लाटून तयार आहे. आपण आता झाकणाच्या साहाय्याने ते कापून घेऊ. तुम्ही वाटीचे, जर लहान वाटी असेल तर वाटीच्याही आकाराने कापून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला ते कापून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत. कापून पण घेतल्या आहे आपण. आता त्या आपण तळून घेऊ. तळण्यासाठी आपण तेल कढईमध्ये टाकून घेऊ. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. आपल्याला पुऱ्या ह्या लालसर तळायच्या आहे मीडियम गॅसवर. अशा प्रकारे आपण छान अशा लालसर पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. छान फुललेल्या आहेत त्या. पाणीपुरीच्या पाणीसाठी लागणारे साहित्य: मिरची, कोथिंबीर, चाट मसाला, मीठ, पाणी,
गूळ भिजत टाकून घेतलेला आहे आपण इथे, चिंच, पुदिना. पाणीपुरीच्या पाणीसाठी आपण मिरची, कोथिंबीर, पुदिना मिक्सरमधून बारीक करून घेऊ. पाणीपुरीसाठी लागणारे गोड पाणी करायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी भिजवलेली चिंच आहे, ते आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. चिंच, गूळ, पाणीपुरीसाठी लागणारे सारण. त्याचे साहित्य: भिजवलेले हरभरे, मीठ, कोथिंबीर, उकडलेले बटाटे, कांदा. मिक्सरमधून आपण काढून घेतलं होतं पुदिना, मिरची, कोथिंबीर. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून हे पाणी तयार केलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला, चवीपुरतं मीठ घालणार आहोत. चांगलं एकत्र करून घेतलं आहे. तिखट पाणी आहे पाणीपुरीसाठी. आणि हे गोड पाणी. हे गोड पाण्यासाठी आपण चिंच आणि गूळ हे मिक्सरमधून काढून घेतलं होतं. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून हे पातळ केलेलं आहे. हे पाणीपुरीच्या पुरी तयार आहेत. आता आपण त्या भरून घेऊ. त्याच्यासाठी आपण हरभरे, बटाटा आणि कोथिंबीर. आपली चटकदार पाणीपुरी तयार आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य ट्राय करा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.